मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाईव्ह आलो आहे, खूप वर्षानंतर आलो आहे. खूप मागे आलो असेल, एक 4-5 महिन्यापूर्वी नमन वगैरे आपण दाखवलं आहे सर्वांना लाईव्ह, थोडंफार ओपन शोचे, बाकी नाट्यगृहामध्ये नाही. खूप छान वाटतं. आज आपल्या यूट्यूब चॅनलला 14,000 सबस्क्राईब कंप्लीट होत आहेत, पूर्ण होत आहेत कुटुंब. मी कधी पाहिलं नाही की यूट्यूबला आपल्या व्हिडिओला किती व्ह्यू आलेत, किती येत आहेत, कमी जास्त होत आहेत. जे वाढायचे ते वाढणार, कारण प्रेक्षक आपले प्रेक्षक पाहतच असतात आपले व्हिडिओज. तर खूप छान पद्धतीने पाहत आहेत. सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. आणि खूप छान वाटतं की आज 14,000 सबस्क्राईब कुटुंब फॅमिली आपली कंप्लीट होत आहे. आणि असाच सपोर्ट आपण सर्व नक्की द्याल, खूप छान वाटतं. बघूया आज लाईव्ह आलो आहे, बघूया कोण कोण आहे लाईव्हलाच. जस्ट स्टार्ट केलं आहे, बघू. नमस्कार, कशा आहात सर्व? मजेत ना? लाईव्ह आलो आहे खूप वर्षानंतर आणि खूप छान वाटतं आहे. आम्ही यूट्यूबर्स मिळून कोकणचं शक्तितुरा आयोजन केलं आहे 5 जुलै 2024 रोजी. तर सर्वांनी नक्की या. कोकणातील नामवंत शाहिरांचा हा यूट्यूब करून एक छान पद्धतीने आम्ही एक कार्यक्रम हाती घेतलेला आहे. सर्वांनी नक्की यायचं आहे 5 जुलै 2024 रोजी. आपला आसन बुक नसेल केलं तर नक्की करा. खालील आपले पोस्टर आहेत, बॅनर आहेत, यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, इंस्टाग्रामला. कारण हा शो होणार आहे हाऊसफुल, कारण आताच बुकिंग सुरू होत आहे खूप छान पद्धतीने आणि सर्वच येईल अशी आशा आहे. कोकणातील आपलेच नामवंत यूट्यूबर मिळून हा कार्यक्रम यूट्यूबचा आपला शक्तितुऱ्याचं आयोजन करत आहोत आपण. सर्वांनी या. तिकीट बुक केलं नसेल तर आजच नक्की करा. शक्तिवाले शाही राजेश निकमदादा विरुद्ध तुरेवाले शाही देवेंद्र झिमनदादा, या आपल्या दोन्ही दादांचा जंगी सामना पाहायला नक्की या सर्वांनी. दादर याच ठिकाणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर या ठिकाणी रात्री 8 वाजता. सर्वांनी या. सर्व मिळून काहीतरी एक नवीन करण्याचा प्रयत्न आहे आणि खूप छान पद्धतीने होणार आहे. सर्वांनी नक्की या. लाईव्ह खूप वर्षानंतर आलं, म्हणजे स्वतः असं लाईव्ह नव्हतं आलो, 1 वर्षानंतर आलो असेल. त्याच्या आधी असा एक व्हिडिओ बनवला होता, कारण लाईव्हमध्ये काय बोलावं काही सुचत नसतं आणि खूप छान पद्धतीने असतं. आम्ही पण येऊ ना. हो दादा, आपण आयोजन केलं आहे, आपण नसणार का? खूप छान पद्धतीने सुरू आहे आपला हा कार्यक्रम आणि खूप छान पद्धतीने होणार, यात काही शंका नाही. कारण एकजूट होऊन जे काम आपण करतो ते सर्वांना माहिती आहे, टॉप लेवलला घेऊन जातं सर्वांनाच आणि ते जाणार नक्कीच. कारण आपल्या सर्वांनाच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम हाऊसफुल नक्की होणार आहे, यात काही शंका नाही. आत्ताच एक फोन आला होता दादांचा, अजय मांडवकर म्हणून आहेत, 4 तिकिटी बुक करा. चला, डी लाईनमध्ये त्यांना आपण दिलेले आहे, नक्की येतील. जस्ट आता व्हिडिओज बनवत होतो मी, म्हटलं तर लाईव्ह येऊन आपण सर्वांना आभार व्यक्त करूया. कारण आपल्या चॅनलला आज 2-3 वर्ष होत आली आहेत आणि 14,000 सबस्क्राईब कुटुंब घेऊन आपण पुढे जात आहोत. तर सर्वांचेच मनापूर्वक आभार. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट सर्वांचाच असू द्या. कारण खूप छान वाटतं की एक आपण कुठे होतो 1-2-3 वर्षापूर्वी आणि आताच कुठे आहोत. एक गावच्या पातळीवरती आपण आपली ओळख होती आणि कुठे नातेवाईकांमध्ये कुठे ओळख होती, पण आज आपण प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यामध्ये आपण फेमस आहोत. फेमस म्हणायचं म्हटलं एक फेमस सर्वच होत असतात हो, पण एक लेवल असते, एक काहीतरी माणसामध्ये असावं लागतं आणि ते आहे आपल्यामध्ये, हे आपण ठामपणे सांगू शकतो आणि ते आपण करतो आहे. तालुका संगमेश्वर, देवरुख, चिपळूण, गुहागर, प्रत्येक तालुक्यामध्ये आपण आपले व्हिडिओ पाहतात. शॉर्ट्स म्हणा, कोकणातील नमन म्हणा, शक्तितुरा म्हणा, भजन म्हणा, भजनचे डबल बारीचे पण आपण सामने घेणार आहोत. पण कसं आहे, कामानिमित्त थोडा वेळ भेटत नाही, त्यामुळे आपण सामना हा घेऊ शकत नाही आहेत कुठेही शूट करता. पण कोणी आपल्याला व्हिडिओ दिलेत तर आपण नक्की आपल्या चॅनलला अपलोड करू. सिंधुदुर्ग या साईडचं पण आपल्याला कवर करायचं आहे. कोकण दर्शन सर्वांनाच द्यायचं आहे, पण कसं आहे की सुट्टी भेटत नाही आहे, सर्वांनाच माहिती आहे. आपण सुट्टी घेतो गणपतीला, शिमग्याला, ते आपले सण आपले फिक्स असतात आणि आपल्या गावी जावंच लागतं आपल्या सणाला. त्यामुळे पण खूप छान पद्धतीने चाललं आहे आपलं सर्व आणि सर्वांनाचेच खूप खूप आभार. खूप छान पद्धतीने आपण हा शक्तितुरा आयोजन केला आहे. सर्वांनी नक्की या, सर्व नक्की भेटूया.
कारण कोकणातील यूट्यूबर मिळून काहीतरी करतायत याचा सर्वांनाच अभिमान आहे. हे मला तरी माझ्या कानावर आलं आहे. खूप छान पद्धतीने चाललं आहे तुमचं आणि खूप छान वाटतं आहे. जोर धरा. जोर तर खूप चांगला आहे. आपण फेमस नाही फेवरेट व्हायचं आहे. हो ह्या माझा शब्द आहे. आम्हाला फेमस नाही तर फेवरेट व्हायचं आहे. कारण लोकांच्या आपल्या मनात फेवरेट झाला तर फेमस आपोआप होतो. हे मी इंस्टाग्रामवर टाकलं होतं. सूरज दादा लाईव्ह आहेत, त्यांनी कमेंट केली आहे. खूप छान वाटतं आहे. आणि मी 27ला आपले कुटुंबातले मेंबर्स आहेत ते लाईव्ह आहेत, आपल्याला पाहत आहेत. खूप छान वाटतं आहे. हा व्हिडिओ प्रत्येकाने आपापल्या परिवारांपर्यंत पोचवाल आशा आहे. कारण नमन असेल तर 100च्या वर लाईव्ह लोक खूप जात असतात. खूप छान वाटतं. 37 हा आकडा चालला आहे. खूप छान सर्वच लाईव्ह आहेत. हा व्हिडिओ येईल अपलोड करेल मी थोड्या वेळातच लाईव्हचा. खूप छान वाटतं आहे आणि असाच सपोर्ट सर्वांनीच नक्की करा. कसं असतं माझं वक्तृत्व एवढं काही स्पष्ट नाही कारण मी कंटिन्यू बोलू शकेल असं काही. आम्ही कसे व्हिडिओ टेक बाय टेक घेतो किंवा असं व्हिडिओ बनवतो. हा माझा कंटेंट नाही आहे. आपण हा कंटेंट कोकणातला वापरत आहोत. कोकण म्हणजे आपलंच आहे. आपणच आपलं जे कला आहे, लोककला आहे, आपण जपत आहोत. याच्या आधी ही होती पण एवढ्या प्रमाणात नव्हती. आता कसं आहे, प्रत्येकजण व्हिडिओ काढतो आणि तो आपला अपलोड करत आहे. कारण काही लोकांना काही लहान मुलं आहेत जी 9वी 10वीला शिकत आहेत, त्यांना असं वाटतं की यातून इन्कम भेटते, आपण पण फेमस हो. फेमस हा शब्द कसं असतं आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे. फेमस म्हणजे काही कालांतरासाठी आपण फेमस असतो, कंटिन्यू नाही राहू शकत. तो काल आपला निघून गेला, आपण डाऊनला असतो. एखादा गायक म्हणा, टॉप लेवलचा गायक 10-12 वर्ष टॉपला आहे, गाणं आहे, आवाजच नाही चालला, सूरच नाही जुळले, तो माणूस टॉपला नाही, त्याला जास्त कोण ओळखत नाही. असं आहे. फेमस नाही फेवरेट व्हायचं आहे आपल्याला, लोकांच्या मनामनात जायचं आहे. तर असं नाही की व्हिडिओ तुम्ही अपलोड करत राहा असं वगैरे. जे आहेत आपले जे आधीपासून सुरुवात केलेली आहेत जे यूट्यूबर आहेत त्यांना सपोर्ट करा. तुम्हीसुद्धा करा. आपलं शिक्षण आणि आपलं कामधंदा सांभाळून करायचं, कारण आपलं कुटुंब सांभाळायचं आहे, पुढे आपल्या नोकरीधंदा करायचा आहे. कारण आता मी पाहिलं की सर्वच लहान जी मुलं आहेत ती आपले व्हिडिओज बनवून कुठल्याही शोला जाऊन अपलोड करून टाकतात दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी. पण ते कसं असतं, काही आपले त्यातलेही चांगलं घ्यायला आपण शिकलं पाहिजे. आमचे जे यूट्यूबला चॅनलला व्हिडिओज आहेत काही, आम्ही काहीतरी नवीन घेण्याचा प्रयत्न करतो. नमन मंदिरात तरी आपण गेलो, नमन जरी दाखवलं, आम्ही बॅक स्टेज किंवा लहान मुलं काहीतरी नाचत आहेत, ती जी गवलन सुरू आहे, गन सुरू आहे, त्याच्या ज्या तालावर, मृदुंगाच्या सुरावर जी मुलं नाचत आहेत, गात आहेत, आनंद लुटत आहेत. कारण ही परंपरा आपल्या लहान मुलांमध्येही रुजू झाली पाहिजे. कारण आताचा हा जो काळ आहे खूप वेगळा आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मोबाईलचा काळ आहे, याच्यात गेम्स वगैरे गेमिंग सर्वच खेळतात. पण हा जो आपला कोकणचा शक्तितुरा आहे आपल्या सर्वांपर्यंत पोचला पाहिजे. त्यासाठी मी म्हणा, बाकीचे आमचे जे यूट्यूबर्स आहेत सर्वच, आपण सर्वांनाच माहिती आहेत. कारण एकाचं नाव घेतलं मग बाकीच्यांनाही दुःख होऊ शकतं, असं म्हणजे नाराज होणार नाहीत, आपलेच आहेत सर्व. पण खूप छान पद्धतीने आमचा कंटेंट कसा वेगळा आहे आणि आपले जे बाकी जे नामवंत यूट्यूबर आहेत त्यांचा कंटेंट वेगळा आहे. तर असं हे सुरू आहे खूप छान पद्धतीने. त्यांचं कंटेंट खूप छान आहे आणि जे टॉप लेवल आहेत, आम्हाला अभिमान आहे. आम्ही आपलं कोकणचे लोककलेचं जे कंटेंट आहे ते आपण सर्वांपर्यंत पोचवत आहोत. लाईव्ह आहोत आपण, खूप छान वाटते. लाईव्ह खूप सपोर्ट दिला आपण सर्वांनी. 37-35च्या आसपास आपण सर्व लाईव्ह होतो आणि आहोत आतापर्यंत 17च्या आकड्यावर आहोत. खूप छान वाटते आणि असेच लाईव्ह येत राहू मध्ये आणि खूप छान वाटते. आणि ह्याच मुलांना मी सांगू इच्छितो की अभ्यासाकडे लक्ष द्या. कारण बाकीचं कसं अभ्यास करून आणि कामधंदा सांभाळून आम्ही सर्व करत आहोत. पहिला आपण अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यातून हा आपण आनंद लुटा. कारण पैसा भेटतो आहे त्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण तिकडे पळायचं नाही आहे. अभ्यासही महत्त्वाचा आहे. कारण आपण पाहता 10वीचा निकाल लागला, 12वीचा निकाल लागला, 60च्या खालची जी टक्केवारी आहे मुलांची 50-35, त्यांना किती वाईट वाटतं आहे. कारण बाकीच्यांना 70-80 भेटत आहेत. का आपण अभ्यास नाही करत आहे, कुठेतरी आपण टिंगल टवायला करतो आहे, असं तसं काय करतो आहे. पण तेच करता जर आपण हे केलं तर उत्तम आहे. अभ्यास प्रथम प्राधान्य आपण अभ्यासाला दिलं पाहिजे. मग आपण आपली जी लोककला आहे, आपला जो छंद आहे, हा मला छंद आहे गाण्यांचा, सुरांचा, आवाजाचा. मी कोरोना काळामध्ये शक्यतो गाणी सर्व ऐकतो, सर्व यूट्यूबला होते, सर्व काही नाही काही पिक्चर बघत होते, मूवी बघत होते, काय मी कोकणचे शक्तितुरे नमन हे पाहत होतो. देवेंद्र झिमनबुवा यांची नमन आणि नमन शक्तितुरा
ह्यांची गाणी मी ऐकायचो रोज रात्री नाईट असायची माझी, एअरफोन घालून ऐकायचो. समीर दादा संकेत दादा कोल्हेवाडीचं जे नमन आहे त्या खूप छान पद्धतीने चालायचं, अजूनही चालतं आहे खूप मस्त. त्यातील जे आवाज आहे, तो जो सूर आहे, ते जे दोघांचे सूर आहेत ते आम्ही ऐकत कोरोनाच्या काळात रात्री नाईटला ड्युटी करत होतो, वर्क फ्रॉम होम, पण खूप छान वाटत होतं. असे आपले अनेक आहेत, सचिन दादा धुमक आहेत, राजेश निकमबुवा आहेत, सर्वांचेच प्रत्येकाचं नाव नाही घेत, म्हणून सर्वांचेच व्हिडिओ मी पाहत होतो. आणि त्यातूनच मला असं सुचलं की काहीतरी करावं. माझं पण एक यूट्यूबला चॅनल अक्षय विजय आगरे नावाचं, त्यात मी आपले लव बर्ड्स म्हणा किंवा शक्तिदुरा म्हणा, गावच्या काही आठवणी म्हणा, त्या मी जतन केल्या आहेत, तिथे आठवणी साठवल्या आहेत. पण एक काहीतरी वेगळं करावं, त्यामुळे मी आपल्याच व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक मेसेज टाकला होता, काहीतरी नवीन करतो आहे, सपोर्ट कराल का. तो 50 ते 100 लोकांनी लगेचच रिप्लाय केला की हो दादा तू कर, आम्ही तुझ्या पुढे आहोत, सपोर्टिंगला आहोत. बस अजून काय हवं आहे. चॅनल स्टार्ट केलं. कोकणी स्वर या नावाचं लोगो बनवणं, मला एडिटिंग करणं हे येतंच थोडंफार, त्यामुळेच तेव्हा केलं मी. लोगो पण छान वाटला. आणि जी स्टार्टिंगला इंट्रो आहे, इंट्रोला जी म्युझिक मी थोडीफार दिले स्वरमुरलीचा या आपल्या दादा देवेंद्र झिमन दादांचं जे त्याला आम्हाला गवलन हिट होती, अजूनही आहे. फरमाईश गीत हे नक्की येतं दादांच्या प्रत्येक शोला. तर त्याचं जे म्युझिक होतं ते होतं आणि थोडासा व्हॉईस मला टाकला होता आणि असं करून एक इंट्रो बनवला, तर सर्वांना आवडला. त्या इंट्रोमध्ये होतं की सबस्क्राईब करा वगैरे, पण ते लोकांना आवडलं तर नक्की सबस्क्राईब करणार, ते व्हिडिओ लोकांनी पुढे फॉरवर्ड करणारच नक्की. अमित टटके दादा, ओके, खूप छान, धन्यवाद. आपलाही खूप सपोर्ट छान पद्धतीने आहे आणि खूप छान कमेंट करतात सर्वच, खूप छान मस्त वाटते. लगेच व्हिडिओ टाकल्या प्रत्येक ग्रुपला आपण शेअर करतात सर्वच, खूप छान वाटतं. मला असं नाही की व्ह्यूज यायलाच पाहिजे ह्या व्हिडिओला किंवा लोकांपर्यंत पोचले पाहिजे. लोकांना आवडलं तर छान कमेंट येतात, नाही आवडलं तर वाईट निगेटिव्ह कमेंटही येतात. दोन्ही कमेंट आम्ही ॲक्सेप्ट करतो, असं काही नाही. पण आम्ही खूप छान पद्धतीने सुरू केलं आणि असंच सुरू राहील आणि राहावं अशी आशा आहे. चला तर मग हा व्हिडिओ आज इथेच मी थांबवत आहे, कारण आता 9 वाजले, जेवायची वेळ झालेली आहे. आणि खूप छान वाटतं सर्वांना मिळून. लाईव्ह आलो आहे, असंच मध्ये मध्ये लाईव्ह येईल, कारण कामानिमित्त वेळ भेटत नाही. आज संडे आहे, संडे असूनही वर्क होतं, पण हा व्हिडिओमध्ये झालं थोडंफार आपलं काम, तर म्हटलं तर लाईव्ह येऊन आपला एक शोकांचा शक्तिधर आम्ही यूट्यूबवर मिळून आयोजन केलं आहे, त्याच्याबद्दल आपल्याला सर्वांपर्यंत थोडीफार माहिती ही द्यावी. कारण सर्वांनीच यायचं आहे, आपल्या सर्वांनीच याल आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा नक्की वाढवाल. तिकीट जर आज बुक नसेल केलं तर नक्की करा. माझा नंबर आहे 8655218403. या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपलं आसन आजच बुक करा. धन्यवाद. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.